नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत मलिन लेक जवळ. आधी आपण मलिन कॅनियन आणि मेडिसिन लेक पाहिलेत. आजच्या एपिसोड मध्ये पाहूया मलिन लेक. लेट्स गो. दिस इज मलिन लेक. मलिन लेक जॅस्पर पासून 44 किलोमीटर दूर आहे. येथील मूळ निवासी लोक या तलावाला बीवर लेक असे संबोधत असत. क्रूजेस रेडी होत आहेत. अजून क्रूज चालू झालेली नाहीये. दे आर जस्ट चेकिंग. आजूबाजूचे जंगल हे बऱ्याच वन्य प्राण्यांचे घर आहे. तसेच तलावातील मासे हे बाल्ड ईगल, ऑस्प्रे आणि इतर पक्ष्यांना आकर्षित करतात. आणि हा ग्लेशियर फेड तलाव सुमारे 22 किलोमीटर लांब विस्तारलेला आहे. ओ माय गॉड, इट्स अ ह्यूज लेक. मलिन लेक ही कॅनेडियन रॉकीज मधील सर्वात मोठी नैसर्गिक लेक आहे. आपण एका व्ह्यू पॉइंटला जात आहोत. मेरी शॉफर व्ह्यू पॉइंट. तो येतो मेरी शॉफर लूपवर. मलिन लेकला पर्यटक कॅम्पिंग, हायकिंग आणि क्रूजचा आनंद घेण्यासाठी येतात. तसेच या लेकमध्ये कायाकिंग आणि कनोईंग ही केले जाते. त्यासाठी इथे कायाक आणि कनू रेंटवर मिळतात. मलिन लेक पासून स्पिरिट आयलंड साठी क्रुझेस निघतात, जे एक लहानसे पण चित्ताकर्षक बेट आहे. स्पिरिट आयलंड जवळील नयनरम्य आणि रमणीय भूप्रदेश पाहायला पर्यटक आवर्जून जातात आणि म्हणूनच स्पिरिट आयलंड हा परिसर सर्वात जास्त फोटोग्राफ्ड जागांपैकी एक आहे. येथील मूळ निवासी लोकांसाठी स्पिरिट आयलंड हे एक आध्यात्मिक महत्व राखते. येथे फक्त आणि फक्त जलमार्गानेच येता येते, म्हणजेच तुम्ही स्वतःची बोट किंवा क्रूजने इथे येऊ शकता. अनफॉर्च्युनेटली अजून क्रूजेस सुरू नाही झालेत. आज पहिला दिवस आहे की त्यांनी त्या क्रूजेस तलावात सोडल्या आहेत आणि ते सगळं चेक करतायत बिफोर दे अलाव पीपल टू हॉप इन. तर असं आहे. सो हरकत नाही, आपण वॉक तर करूच शकतो. गाईडने सांगितलं की लिटरली कालपर्यंत बराचसा भाग होता जो लेकचा तो फ्रोझन होता आणि जेव्हा लेक अनफ्रीज होते तेव्हा फार कमी वेळामध्ये आईस निघून जातो. थोडाफार स्नो अजूनही बघायला मिळू शकतो.
आपण लेक जवळ आहोत आणि जर पाण्याला हात नाही लावला तर काय लेक बघितली नाही का. ओ माय गॉड, आईस कोल्ड. बर्फाने आच्छादलेले पर्वत, निळे शार पाणी आणि हिरवीगर्द वनराजी आपले मन अगदी हलकं करून टाकते. आणि मग आपण इथे तरंगत राहतो, अगदी वेळ काळाचे भान विसरून. कसला तरी कॉल ऐकू येतोय मित्रांनो. Is it a raven? Not sure. Everybody seen a bear before? Well then, la-dee-da. A very healthy black bear. Where's the other one? The cub. It's behind it. They're not at all bothered. Like they're just eating. They are hyper-focused on food. So the bear's only real goal in life is to eat enough food to make a new bear in the spring. So they have what's called selective implantation. So when they've finished eating their food for the summer, if they had enough calories, their body will implant the embryo from the mating season. If they did not get enough calories, their body will discard that embryo so that the mother and the cub don't die over winter, and then she'll just wake up and start again in the spring. Wow. That cub is still looking at us. That cub is staring right at us. Yeah. Bears are faster than Olympic sprinters. Here's what I know about people and bears. If these bears showed up in these people's yards, they would not get out of their vehicles and approach them. We have now an overlap between the smartest bear and the stupidest tourist. So she's up there looking probably for grubs and ants and dandelions. It was supposed to be raining all day today when I checked the forecast yesterday.